Hello friends, welcome to our YouTube channel. So some of you would ask me that sir, where were you from so many days? My dear students, I was making video lectures for you. I was thinking about your study, and we all teachers were planning about online lecture series, and we were providing online lectures to you. So that's why we all were thinking about you only. But if I ask that, if I ask to you that what were you doing, then some of you may say that sir, we were watching TV, sir, we were playing cricket, sir, we were spending time on Facebook and WhatsApp, sir, we were playing indoor games. So some of these examples, so these all were the examples of past continuous tense or continuous past tense. In today's video lecture, we will cover up following points. These 3 points we will cover up. So first one point is past continuous tense introduction and its formula. Past continuous tense आहे काय, त्याचा फॉर्म्युला काय असतो, तो कसं वापरायचं ते त्याच्यामध्ये शिकवलं जाईल. इन द सेकंड पॉइंट यूज ऑफ पास्ट कंटिन्युअस टेन्स. पास्ट कंटिन्युअस टेन्सचा वापर कुठे होतो हे आपल्याला कळेल. अँड थर्ड वन पॉइंट इज फ्यू एक्झाम्पल्स ऑफ पास्ट कंटिन्युअस टेन्स. जास्तीत जास्त एक्झाम्पल्स सोडवले की त्याची प्रॅक्टिस होईल. त्यामुळे पास्ट कंटिन्युअस टेन्सचे जास्तीत जास्त एक्झाम्पल्स सोडवायचे, ते पण कसे, तर ॲफर्मेटिव्ह निगेटिव्ह, ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन, निगेटिव्ह क्वेश्चन. होकारार्थी वाक्य बनवता आलं पाहिजे, निगेटिव्ह त्याच्यातून बोलता आलं पाहिजे. त्यात ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन होकारार्थी प्रश्न अँड निगेटिव्ह क्वेश्चन नकारार्थी प्रश्न, हे सगळं आपण आज या लेक्चरमधून शिकणार आहोत. सो माय डिअर स्टुडंट्स, टुडे वी विल लर्न टेन्स. टेन्समध्ये आपण शिकतोय पास्ट टेन्स, आणि पास्ट टेन्समध्ये आपण सिंपल पास्ट टेन्स कंप्लीट केलेला आहे. वी हॅव कंप्लीटेड सिंपल पास्ट टेन्स. नाव टुडे इन दिस व्हिडिओ लेक्चर वी विल लर्न पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. आपण या लेक्चरमध्ये चालू भूतकाळ शिकत आहोत, आता शिकणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय, फॉर्म्युला. फॉर्म्युला काय आहे पास्ट कंटिन्युअस टेन्सचा? चालू भूतकाळाचा फॉर्म्युला आहे सब्जेक्ट प्लस वॉज ऑर वेअर, त्याला लावलंय वर्ब, त्याला लावलंय आयएनजी, आणि नंतर लावलंय ऑब्जेक्ट. सब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस वर्ब प्लस आयएनजी प्लस ऑब्जेक्ट. त्याच्यानंतर वॉज वेअर हे हेल्पिंग वर्बचं काम करतं. व्ही जो आहे तो मेन वर्ब, त्याला आयएनजी प्रत्यय लावायचा, आणि नंतर शेवटी ऑब्जेक्ट. सो दॅट वॉज द फॉर्म्युला ऑफ पास्ट कंटिन्युअस टेन्स. हा पास्ट कंटिन्युअस टेन्सचा फॉर्म्युला. तर आता आपण जेव्हा बघतो की मराठीमध्ये एखाद्या वाक्याच्या शेवटी त होता, त होती, त होतात किंवा त होते असं काही आलं, समजा आता तो क्रिकेट खेळत होता, सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळत होता, ती क्रिकेट खेळत होती, किंवा ती पुस्तक वाचत होती. त होतात, तुम्ही मंदिरात जात होतात, तुम्ही शिकत होतात, किंवा त होते, असे ज्यावेळेस वाक्य येतात, त्या वाक्याच्या शेवटी ज्यावेळेस हे येतं, त्यावेळेस समजून घ्यायचं की याचं ट्रान्सलेशन करताना आपल्याला काय करायचं आहे, दॅट टाइम वी शुड यूज पास्ट कंटिन्युअस टेन्स. त्यावेळेला आपल्याला पास्ट कंटिन्युअस घ्यायचा आणि हा फॉर्म्युलानुसार जायचं आहे. सब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस वर्ब प्लस आयएनजी प्लस ऑब्जेक्ट, आणि हे लक्षात आलं. यूज ऑफ पास्ट कंटिन्युअस टेन्स. पास्ट कंटिन्युअस टेन्सचा यूज काय आहे? फर्स्ट वन यूज इज टू टॉक अबाउट कंटिन्यूस स्टेट or repeated actions which occurred in the past, and it is used for an incomplete action in the past. It describes an action as continuing at the some past time. पास्टमध्ये घडलेली एखादी ॲक्शन आणि ती त्यावेळेस कंटिन्यू चालू होती, अशी एखादी रिपीटेड ॲक्शन असेल जी पास्टमध्ये घडलेली आहे आणि ती त्यावेळेस इनकम्प्लीट होती, ती त्यावेळेस चालू होती, कंप्लीट झालेली नव्हती, तर अशा वेळेस काय करतो आपण, दॅट टाइम वी यूज पास्ट कंटिन्युअस टेन्स असे वाक्य डिस्क्राईब करण्यासाठी. तर इथे एक्झाम्पल्स आहेत बघा. सम स्टुडंट्स वेअर फायटिंग विथ ईच अदर. काही विद्यार्थी एकमेकांसोबत लढत होते किंवा भांडत होते. मग फायटिंग विथ ईच अदर म्हणजे ती भूतकाळामध्ये कंटिन्यू चालू असलेली, पूर्ण झालेली नव्हती, ती भूतकाळामध्ये चालू असलेली घटना होती. त्याचं वर्णन करण्यासाठी आपण हे वापरलेलं आहे. सम स्टुडंट्स हे झालं सब्जेक्ट, ते अनेक होते त्यामुळे त्याला लागलं वेअर, फायटिंग मेन वर्ब आयएनजी विथ ईच अदर. हे अशा प्रकारे कन्स्ट्रक्शन. दुसरं एक्झाम्पल बघा, ही वॉज प्लेईंग चेस. तो चेस खेळत होता. तर कंटिन्यू झालेली म्हणजे कंटिन्यू चालू होती ती ॲक्शन पास्टमध्ये आणि पूर्ण झालेली नव्हती. त्याचं वर्णन करण्यासाठी आपण पास्ट कंटिन्युअस टेन्स वापरत असतो. सेकंड वन यूज काय बघा, सेकंड वन यूज इज
It is used in the combination with the simple past. If an action was going on for some time and new action happened, the past continuous tense is used for the latter. एखाद्या वेळेस त्याला सिंपल पास्टच्या सोबत कसं वापरलं जातं याचं एक्झाम्पल बघा. एक्झाम्पल काय दिलेलं आहे, वी वेअर वॉचिंग टी व्ही. आता हे पास्ट कंटिन्युअसचं वाक्य, आम्ही टी व्ही बघत होतो. वी वेअर वॉचिंग टी व्ही व्हेन आवर अंकल केम टू सी अस. म्हणजे अंकल केम हे झालं वाक्य सिंपल पास्टचं. म्हणजे सिंपल पास्टसोबत कधी कधी जे वाक्य जोडले जातात तर ते पास्ट कंटिन्युअसचे असतात. इथे दुसरं बघा, ही फेल डाऊन हे सिंपल पास्टचं वाक्य. ही फेल डाऊन वेन ही वॉज रनिंग. तो खाली पडला जेव्हा तो पळत होता. वेन ही वॉज रनिंग. आता ही वॉज रनिंग हे झालं पास्ट कंटिन्युअस आणि हे झालं सिंपल पास्ट. म्हणजे दुसरा उपयोग काय आहे, सिंपल पास्टच्या सोबत जोडून सुद्धा हे पास्ट कंटिन्युअस कधी कधी वापरल्या जाऊ शकतं. लेट्स टेक फर्स्ट वन एक्झाम्पल. पहिलं एक्झाम्पल काय सांगते बघा, आय वॉज लर्निंग इंग्लिश. आता ह्याला फॉर्म्युलानुसार बघायचं. आय कशाचं काम करतोय, आय काम करतोय सब्जेक्टचं. सब्जेक्ट फॉर्म्युल्यात सगळ्यात पहिले कोण आहे, सब्जेक्ट. मग आय कशाचं काम करतोय, सब्जेक्टचं. त्याच्या पुढे काय लावलेलं आहे, त्याच्या पुढे लावलेलं आहे हेल्पिंग वर्ब. वॉज किंवा वेअर पैकी हेल्पिंग वर्ब लावलेलं आहे. मग वॉज लावलेलं आहे आयच्या नंतर मेन वर्ब लर्न लावलेलं आहे आणि त्याला लावलेलं आहे आयएनजी प्रत्यय लावलेला आहे. आणि नंतर इंग्लिश, आय वॉज लर्निंग इंग्लिश. इंग्लिश ऑब्जेक्टचं काम करते. आय वॉज लर्निंग इंग्लिश, मी इंग्रजी शिकत होतो. आता आणखी एक लक्षात घ्यायचं की वॉज आणि वेअर दोन हेल्पिंग वर्ब जर आहे तर कोणतं हेल्पिंग वर्ब कुठं लावायचं, त्याच्यासाठी इथे बघा, आय, ही, शी, इट किंवा रामा हे जर सब्जेक्ट असतील त्याला लावायचं वॉज, आणि यू, वी आणि दे हे जर सब्जेक्ट असतील त्याला लावायचं वेअर. आणि इकडे लक्षात घ्या की यू, वी आणि दे हे प्लुरल सब्जेक्ट म्हणून ओळखले जातात. यू इज द एक्सेप्शन इन दॅट. यू हा एक्सेप्शन असतो, यू प्लुरल पण असतो आणि सिंग्युलर पण असतो. त्याला आपण तू आणि तुम्ही दोन्ही म्हणून ओळखतो. यू, वी, दे याला वेअर लावायचं आणि आय, ही, शी, इट, रामा हे सिंग्युलर सब्जेक्ट आहेत, त्याला वॉज लावायचं. त्याच्यानंतर आता इथे बघा अफर्मेटिव्ह सेंटेन्स काय झालंय, आय वॉज लर्निंग इंग्लिश, मी इंग्रजी शिकत होतो. ऍट द टाइम ऑफ निगेटिव्ह करायच्या वेळेस काय करायचंय, यूज नॉट आफ्टर हेल्पिंग वर्ब. हेल्पिंग वर्बच्या नंतर काय करायचं, नॉट वापरायचं. आय वॉज नॉट लर्निंग इंग्लिश, हेल्पिंग वर्ब काय आपलं वॉज, त्याच्यानंतर वापरलं नॉट. आय वॉज नॉट लर्निंग इंग्लिश, मी इंग्रजी शिकत नव्हतो. हे झालं निगेटिव्हच्या बाबतीत. अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह. Now is the time of affirmative question. How to make affirmative question in past continuous. Affirmative question च्या वेळेस काय करायचं, हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचं. इथे बघा अफर्मेटिव्ह आहे, हेल्पिंग वर्ब वॉज आहे, वॉज आधी घेतलं, सब्जेक्ट नंतर लावला. वॉज आय लर्निंग इंग्लिश, मी इंग्रजी शिकत होतो का. म्हणजेच हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचं आणि सब्जेक्ट नंतर लावायचं. हे असं केलं, अल्टर करायचं त्याला. आणि शेवटी काय, डोंट फॉरगेट टू गिव्ह क्वेश्चन मार्क ऍट द एंड ऑफ द क्वेश्चन. क्वेश्चनला शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा. मी इंग्रजी शिकत होतो का, तर हा होता अफर्मेटिव्ह क्वेश्चन. आणि निगेटिव्ह क्वेश्चनच्या वेळेस काय, तर वॉज नॉटचं वॉजंट करायचं. वॉज नॉटचं काय केलं, वॉजंट करायचं. वॉजंट पहिले घ्यायचं, नंतर सब्जेक्ट घ्यायचा आणि नंतर मेन वर्ब त्याला आयएनजी आणि नंतर ऑब्जेक्ट म्हणून इंग्लिश. वॉजंट आय लर्निंग इंग्लिश, वॉजंट आय लर्निंग इंग्लिश, शेवटी क्वेश्चन मार्क की मी इंग्रजी शिकत नव्हतो का. किंवा तुम्ही जर वॉजंट ऐवजी वॉज आय नॉट घेतलं तरी पण ते चालतं. इट इज ऑल्सो ओके. वॉज आय नॉट लर्निंग इंग्लिश, मी इंग्रजी शिकत नव्हतो का, इथे शेवटी क्वेश्चन मार्क देऊन टाकायचा. इथपर्यंत लक्षात येतंय. तर हे झालं पास्ट कंटिन्युअसचं पहिलं एक्झाम्पल. हिअर आर सम एक्झाम्पल्स फॉर युअर प्रॅक्टिसिंग. तुमच्या प्रॅक्टिससाठी इथे काही एक्झाम्पल्स आहेत, मी ते वाचून दाखवतो, तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आणि त्याची प्रॅक्टिस अशा प्रकारे की अफर्मेटिव्ह, निगेटिव्ह, अफर्मेटिव्ह क्वेश्चन, निगेटिव्ह क्वेश्चन. सो फर्स्ट वन एक्झाम्पल इज, यू वर टीचिंग इंग्लिश, तू इंग्रजी शिकवत होता. ही वॉज रायटिंग अ लेटर, तो पत्र लिहत होता. कृष्णा वॉज कॉलिंग मी, कृष्णा मला बोलवत होता. वी वेअर वॉचिंग टीव्ही, आम्ही टीव्ही बघत होतो. दे वेअर गोइंग टू गोवा, ते गोव्याला जात होते. वी वेअर प्लेइंग क्रिकेट, आम्ही क्रिकेट खेळत होतो. ही वॉज रीडिंग अ बुक, तो पुस्तक वाचत होता. दे वेअर डान्सिंग इन रेन, ते पावसात नाचत होते. So let's take second one example. दुसरा एक्झाम्पल बघा, राजू वॉज सिंगिंग अ सॉन्ग. सब्जेक्ट कोण आहे, राजू. त्याला लावले हेल्पिंग वर्ब वॉज, कारण राजू थर्ड पर्सन आहे म्हणून त्याला वॉज हेच हेल्पिंग वर्ब लागतं. राजू वॉज. सिंग हे मेन वर्ब आहे, त्याला लावले आयएनजी. राजू वॉज सिंगिंग, आर्टिकल आहे आणि सॉन्ग हे ऑब्जेक्ट आहे. राजू वॉज सिंगिंग अ सॉन्ग, राजू गाणं गात होता.
हे ॲफर्मेटिव्ह झालं. ॲफर्मेटिव्ह. आता आपण काय बोललोय, ॲट द टाइम ऑफ निगेटिव्ह वी शुड यूज नॉट आफ्टर हेल्पिंग वर्ब. हेल्पिंग वर्ब कुठं, हेल्पिंग वर्बच्या नंतर काय करायचं, नॉट वापरायचं. आता इथं आपण राजू वॉजंट सिंगिंग अ सॉन्ग, वॉजच्या नंतर नॉट लावलेलं आहे, त्याला कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म बनवलंय. राजू वॉज नॉट असं म्हणलं तरी चालतं. राजू वॉजंट सिंगिंग अ सॉन्ग, राजू गाणं गात नव्हता, हे निगेटिव्ह झालं. त्याच्यानंतर ॲफर्मेटिव्ह क्वेश्चन. ॲफर्मेटिव्ह क्वेश्चनच्या वेळेस आत्ता बघितलं की हेल्पिंग वर्ब आधी घ्यायचं, त्याच्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा, त्याच्यानंतर वर्ब, मेन वर्ब घ्यायचं, त्याला आयएनजी, नंतर उरलेलं सगळं आणि शेवटी क्वेश्चन मार्क. वॉज राजू सिंगिंग अ सॉन्ग, राजू गाणं गात होता का. त्याच्यानंतर ॲफर्मेटिव्ह क्वेश्चनच्या नंतर निगेटिव्ह क्वेश्चनच्या वेळेस काय करायचं, वॉजंट पहिले घ्यायचं, सब्जेक्ट नंतर घ्यायचा. वॉजंट राजू सिंगिंग अ सॉन्ग, राजू गाणं गात नव्हता का. तर इथं वॉज राजू नॉट असं म्हटलं तरी चालतं, किंवा डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म घेतला तरी चालतं, नो प्रॉब्लेम. तर हे होतं सेकंड वन एक्झाम्पल. दिस वॉज सेकंड वन एक्झाम्पल. लेट्स मूव्ह टुवर्ड्स थर्ड वन एक्झाम्पल. तिसरं एक्झाम्पल काय सांगतं, दे वेर गोइंग टू टेम्पल. दे वेर गोइंग टू टेम्पल, ते मंदिरात जात होते. दे वेर गोइंग टू टेम्पल, दे आलेलं आहे. दे म्हणल्यावर काय, तो प्लुरल सब्जेक्ट आहे. प्लुरल सब्जेक्ट असल्यावरती त्याला काय लावायला पाहिजे, त्याला हेल्पिंग वर्ब म्हणून वेअर लावलं पाहिजे. दे वेअर गोइंग टू टेम्पल, तर दे झाला सब्जेक्ट, त्याला लावलं हेल्पिंग वर्ब वेअर. गो हा मेन वर्ब, त्याला आयएनजी प्रत्यय, टू प्रिपोजिशन, टेम्पल ऑब्जेक्ट. दे वेअर गोइंग टू टेम्पल, ते मंदिरात जात होते. ते मंदिरात जात नव्हते. दे वेअर नॉट गोइंग टू टेम्पल. तर वेअर नॉटचं आपण कॉन्ट्रॅक्टेड बनवू शकतो, वर्ंट म्हणू शकतो. दे वेअर नॉट गोइंग टू टेम्पल, हे झालं निगेटिव्ह, ते मंदिरात जात नव्हते. ॲफर्मेटिव्ह क्वेश्चनच्या वेळेस काय करायचंय, वेअर दे गोइंग टू टेम्पल, ते मंदिरात जात होते का. वेअर आधी घेतलं, ते नंतर घेतलं, आणि पुढचं सगळं तसं तसं शेवटी क्वेश्चन मार्क. वेअर दे गोइंग टू टेम्पल, ते मंदिरात जात होते का. आणि निगेटिव्ह क्वेश्चनच्या वेळेस इथं वेअर नॉटला वर्ंट करून जरी लावलं तरी चालतं, किंवा वेअर दे नॉट गोइंग टू टेम्पल, ते मंदिरात जात नव्हते का, असं केलं तरी चालतं. आणि त्यानंतर इथं काही तुम्हाला वर्ब्स दिलेले आहेत. हिअर आर सम वर्ब्स फॉर प्रॅक्टिसिंग. तुम्ही ह्या वर्ब्सची प्रॅक्टिस करायची आहे. टेल सांगणे, ड्राईव्ह चालवणे, स्टडी अभ्यास करणे, ट्राय प्रयत्न करणे, क्राय रडणे, डू करणे, आणि स्लीप झोपणे. तर हे काही एक्झाम्पल्स आहेत, हे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे याची. आणि पास्ट कंटिन्युअसची जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला याच्यामध्ये परफेक्शन येत जाईल. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, वुमन ऑल्सो. सो दॅट्स वाय यू शुड डू प्रॅक्टिस ओनली. तर इथे आपण ह्या लेक्चरमध्ये थांबत आहोत. ह्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला शिकायचं आहे पास्ट परफेक्ट टेन्स. त्याच्या पुढचा टप्पा आहे तो शिकायचा आहे. त्यासाठी तुम्ही V2 आणि V3 ची जी लिस्ट दिली होती त्यातले जास्तीत जास्त जे वर्ब्स आहेत ते पाठ असले पाहिजेत, ते लिहून काढायचे, त्याची प्रॅक्टिस करायची, लक्षात ठेवायचे. तर इथे आपण थांबूया. सो वी विल स्टॉप हिअर, वी विल मीट अगेन. आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही घरीच राहा. स्टे होम, स्टे सेफ. थँक्यू सो मच.